नमस्कार मंडळी, स्नेहरंग यूट्यूब चॅनलमध्ये मी स्नेहा पराडकर तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. आपली थायलंडची रेसिपी झालेलीच आहे नुकतीच आणि आज आपण दाखवणार एक स्वीट डिश आहे आणि ती आहे फिलिपिन्सची. तर आपल्या आता सीझन आहे चालू, मँगोचा पण आहे आणि पीच मँगो पाय अशी त्या डिशचं नाव आहे. आणि जसं आपण मॅकडॉनल्डचा तो पिझ्झाचा पफ दाखवलेला तर तशाच पद्धतीने आहे, पण ह्याच्यामध्ये आपण या दोन्हीचा उपयोग करून एक जॅमचा प्रकार करून त्याच्यात भरणार आहोत आणि नंतर मग ते फ्राय करणार आहोत, तर बेक पण करू शकतो. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. आपण सेम क्वांटिटीमध्ये हे आहे पीच, त्याचे क्यूब करून घेतलेले आहेत आणि आपला हे मँगो म्हणजे मोठा जो बदामी आहे तो मला मिळाला, तर त्याचे आपण क्यूब करून घेतलेले आहेत. आणि हे आता आपण गॅसवर, आंबा एकदम गोड आहे आणि पीच थोडंसं आंबट गोड आहे, आपण याचा एक थोडासा घट्ट असा जाम बनवून घेणार आहोत. परदेशामध्ये ती लोक पीच जो असतो तो टीनचा वापरतात, तर आपल्याकडे आता सध्या सीझन आहे म्हणून मला फ्रेशच मिळालेत. तर आणि त्याचे क्यूब सहज करता येतात. फक्त 2 चमचे मी साखर घालते. आंबा तसा गोड आहे पण थोडीशी चवीला आपण साखर घालणार आहोत. तसं चिमूटभर आपण मीठ घालणार आहोत. आपण हे जो जाम आहे तो आपण थोडासा घट्ट होण्यासाठी त्यात 2 चमचे कॉर्नफ्लॉवरचा वापर करतोय. म्हणजे छान बाइंडिंग येईल त्याला. घट्ट असा एक जाम सारखा झालेला आहे आणि आता आपण हे काढून घ्यायचंय. गॅस बंद करूया. आपल्या पेस्ट्रीच्या बाहेरच्या आवरणासाठी आपल्याला मैदा घ्यायचा आहे आणि हा 250 ग्रॅम मैदा घेतलेला आहे. त्याच्यामध्ये मी आता 2 चिमूट मीठ घालणार आहे. तसंच आपल्याला ही 10 ग्रॅम मी साखर घेतलेली आहे. साखरेमुळे त्याचा रंग जो आहे बाहेरचा तो थोडासा, आणि हे आपल्याला ह्याच्यामध्ये जवळजवळ 100 ग्रॅम मी बटर घेतलेलं आहे. एकदम व्यवस्थित लावून घेतलेलं आहे आणि आता आपण थोडं थोडं पाणी घालून पीठ मळणार आहोत. हा 1 कप पाणी घेतलेला आहे मी. आता बघूया त्यातलं किती लागेल आपल्याला. हळूहळू थोडं थोडं घालायचंय. आपल्याला घट्ट असा गोळा करायचा आहे. आपण मुख्य कृतीला सुरुवात करतोय. एक मी करून ठेवली आहे, अशीच करून बघितली मी व्यवस्थित होते का. आता करून दाखवते मी पुन्हा. छोटाच गोळा घ्यायचा, आपण एक एक सिंगलच करूया. थोडासा मैदा लावून घेते आणि थोडी मध्यम आकाराची, म्हणजे एकदम जाड नाही आणि एकदम पातळ नाही, अशी पोळी लाटून घ्यायची छोटीशी. आपण ह्याला स्क्वेअरचा शेप देणार आहोत. आपण त्यात भरून घेऊया. आणि एका साईडने असं, अगदी सोपी कृती आहे दुमडायचं. आपल्याला तर करंजा करायची सवय असतेच आणि फक्त बोटाने याला दाब द्यायचा व्यवस्थित, कारण आपल्याला काटा चमच्याने त्याला मार्क करायचंय. अलगद हाताने करायचं एकदम. एका प्लेटमध्ये मी थोडंसं पीठ पसरवून ठेवलंय की चिटकायला नको म्हणून. आणि एवढ्या सगळ्यात आपण करून घेऊया. आता आपल्याला काय करायचंय, मी कॉर्नफ्लॉवर घेतलाय आणि त्याची एकदम पातळ अशी पेस्ट बनवायची आपल्याला. तर ह्याच्या जागी ती लोक अंड्याचा जो पिवळा बलक असतो तो पण टाकतात, तो लावतात बाहेरून. तर आपण आता ही व्हेज दाखवलेली आहे, म्हणजे अंड्याचा वापर आपण केलेला नाहीये. मध्यम ह्याच्यावर आपल्याला त्या छान तळून घ्यायच्या आहेत. तर 180 डिग्रीला एक 15 मिनिटासाठी आपण बेक पण करू शकतो ओव्हनमध्ये. एकदम असं गोल्डन ब्राऊन रंगावर आपल्याला त्या तळून घ्यायच्या आहेत. मस्तपैकी छान आलाय रंग त्याला आणि अजून आपल्याला थोडं क्रिस्पी आणि करायचे आहेत.
मस्त रंग आलेला आहे आणि आपण काढून घेऊया. खाली टिश्यू पेपर ठेवला आहे आणि बाकीच्या पण आपण फ्राय करून घेऊया. फिलिपिन्स पद्धतीने आपण पीच मँगो पाय बनवून दाखवलेला आहे. अतिशय सुंदर रेसिपी आहे आणि खूप मस्त आहे. मलाही करायला, कारण मी पहिल्यांदाच केलेली आहे ती, आणि खूप छान आहे रेसिपी की आपण करंजा नेहमीच करत असतो. तर एक वेगळा प्रकार आहे हा. नक्की रेसिपी करून बघा आणि रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.